सुटलं ना तोंडाला पाणी ही कैरीची चटणी बघून। हेल्थ मराठीच्या हेल्दी रेसिपी या सिरीज मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे। उन्हाळा सुरू झाल्यानंतर कैरीची आठवण येऊन तोंडाला पाणी सुटणार नाही असं कधी होतच नाही। काही जण तर चक्क कैरी खाण्यासाठी उन्हाळ्याची वाटच पाहत असतात। फक्त कैरीच नाही तर कैरीचं लोणचं, कैरीची चटणी, कैरीचं पन्ह असे विविध पदार्थ कैरीपासून बनवून आपण त्याची मेजवानीच करत असतो। आणि ह्या मेजवानीचा आस्वाद घेण्यासोबतच आपल्याला उन्हाळ्याच्या मोसमात आपल्या आरोग्याची सुद्धा विशेष काळजी घ्यावीच लागते। उन्हाळ्यात येणारा हा आंबा सर्वांनाच आवडतो, पण पिकलेल्या आंब्यापेक्षा कैरी शरीरासाठी आणि आरोग्यासाठी जास्तच फायदेशीर असते। उन्हाळ्यातील हे फळ मुख्य आहे। कैरीचं सेवन केल्यास पोटाशी संबंधित समस्या कमी होण्यास मदत होते। शिवाय कैरीमध्ये जीवनसत्व अ, क आणि ई या व्यतिरिक्त कॅल्शियम, फॉस्फरस आणि फायबर यासारखी पोषक तत्व भरभरून भरलेली असतात। चला तर मग बघूया आज आपण या कैरीच्या फायद्यांविषयी जाणून घेऊया। मित्रहो, उन्हाळ्यात उष्माघातासारख्या गंभीर आजारापासून बचाव करण्यासाठी मिठाबरोबर कैरीचं सेवन केल्यास त्याचा फायदा होतो। यासोबतच उन्हाळ्यामध्ये शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा ही कैरी आपल्याला गुणकारक ठरते। कैरी खाल्ल्यास वजनही कमी होण्यास मदत होते। जर तुमचं पोट वाढत असेल तर कैरी खाण्यास सुरुवात करा। काही दिवसानंतर शरीरात बदल नक्कीच दिसून येईल। आपल्याला आहार पचण्यास त्रास होत असेल तर कैरी खाणं आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरतं। कैरीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम असल्यामुळं शरीरातील हाडं मजबूत करण्यासाठी हे फायदेशीर ठरतं। कैरी खाल्ल्यास आपल्या त्वचेचं सोबतच केसांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहण्यास मदत होते। यासोबतच कैरीमध्ये पोटॅशियम मुबलक प्रमाणामध्ये असतं, त्यामुळं शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स प्रमाण जे आहे ते नियंत्रित राखण्यास मदत होते। यामुळं रक्तदाबावर सुद्धा काही प्रमाणामध्ये नियंत्रण राहण्यास मदत होते आणि हृदयविकाराचा धोका सुद्धा कमी होण्याची शक्यता आहे। शरीरातील कोलेस्टेरॉलची पातळी सुद्धा या कैरीमुळं नियंत्रित राहते असा अभ्यास आहे। कैरीच्या सेवनानं शरीरातील साखरेची पातळी कमी होण्यास सुद्धा मदत होते असा देखील अभ्यास आहे। तसेच लोहाची कमतरता देखील दूर करण्यास कैरी मदत करते। जर आपल्याला मधुमेह अर्थात डायबिटीस असेल तर आपल्याला आपल्या आहारात कैरीचा समावेश करता येऊ शकतो। काळ्या मिठाबरोबर जर कैरी खाल्ली तर ते अजून जास्त फायदेशीर ठरू शकतं। कैरीमध्ये व्हिटॅमिन सी मगाशी बोलल्याप्रमाणे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतं। फक्त हेच नाही तर तुमची रोगप्रतिकार शक्ती मजबूत करण्यासाठी कैरी आपल्याला फायदेशीर ठरते। उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा आपल्याला मसालेदार अन्नपदार्थ खाल्ल्यानंतर आम्लपित्त अर्थात ऍसिडिटी होण्याची शक्यता असते। अशा वेळेला आपण कैरी जर काळ्या मिठाबरोबर खाल्ली तर आपल्याला आराम मिळतो। अन्न सहज पचलं जातं, पोटात गॅस होत नाही। कैरी शरीराला आवश्यक पाण्याचा पुरवठा करण्यासाठी मदत करते आणि जे की आपल्या पचन शक्तीसाठी अत्यंत आवश्यक असते। याशिवाय कैरीच्या सालीमध्ये असणारं पेक्टिन हे जुलाब, अतिसार, मूळव्याध, बद्धकोष्ठता, अपचन, ऍसिडिटी यासारख्या सामान्य पोटांच्या समस्यांसाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर ठरू शकतं। त्यामुळं उन्हाळ्यामध्ये कैरीचं सेवन आवर्जून करावं, मात्र प्रमाणातच। निरोगी व्यक्ती दररोज 100 ते 150 ग्रॅम कैरीचं सेवन करू शकतात। जर मधुमेह आणि उच्च रक्तदाब असेल तर अशा लोकांनी साधारण 10 ते 15 ग्रॅम कैरीचं सेवन करायला हरकत नाही। मात्र ते सेवन करण्या अगोदर आपल्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या। आज आम्ही तुम्हाला कैरीची चटपट खमंग चटणी कशी करायची याबद्दल सांगणार आहोत। सर्वप्रथम कैरी चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये खळखळून धुवून घ्या। त्यानंतर या कैरीचे विळीने किंवा चाकूने बारीक काप करून घ्या। त्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाका। जर तुम्ही 2 कैऱ्या घेत असतील तर त्यासाठी 1 कांदा असं प्रमाण त्यामध्ये असायला हवं। आता या मिश्रणामध्ये लसणाच्या 10-12 कुड्या टाका। त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी चटणी टाका। चटणीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। त्यानंतर त्यामध्ये 2-3 छोटे चमचे मीठ टाका।
तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता। कैरी जास्त आंबट असेल तर त्यामध्ये चिमूटभर साखर टाका। आता हे मिश्रण खलबत्त्यात घेऊन बारीक मोठं कुटून घ्या। हे मिश्रण बारीक करण्यासाठी मिक्सरचा वापर अजिबात करू नका, कारण खलबत्त्यात कुटलेल्या चटणीच्या चवीची सर ही मिक्सरमध्ये कुटलेल्या चटणीला अजिबात येत नाही। आता आपण या चटणीच्या फोडणीची तयारी करत आहोत। पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घ्या। तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी चिमूटभर टाका। जिरे मोहरी बऱ्यापैकी लालसर होऊ द्या। या फोडणीमध्ये तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कढीपत्ता आणि कोथिंबीर सुद्धा टाकू शकता। आता ही फोडणी तुम्ही तुमच्या कुटलेल्या कैरीच्या चटणीमध्ये टाका आणि त्याला चमच्यानं चांगलं हलवून घ्या। त्यामुळं ही फोडणी सगळीकडे त्या चटणीमध्ये मिसळेल। झाली तुमची चटपट, खमंग आणि पौष्टिक कैरीची चटणी। सुटलं ना तोंडाला पाणी? तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा। धन्यवाद। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका।